पाणी पण कमी आहे थोडं. हल्ली भरले त्या दिवशी भरलेलं नव्हतं. सावंती उतरले होते ना. गरम आहे काय सांगता. हा थोडं खारट लागतं. अंडी उकडतात का? उकडणार ना. गरम हा गरम आहे. गंधकाचा वास येतोय पण दादा. उकडतात ना. उकडत असतील ना. आणि सकाळी आंघोळीला पण नेत असतील इथे बांधले. गरम पाण्यात नुसतं